पियेल आणि खाईल सर. तू फुकट मिळे सोडलं नाही. फुकट आणि सोडू जाता ते बी खरं तू गेले. आजकाल आणि काय जायना पोलिसाला काय एक पैसा प्रॉफिट ना आमका. सर डेली किती मिळतात सर? 8 महिन्याला फाली मिळतात सर. थोडं तरी गावावर काही पोलिसा नोकरी नका. तुम्ही खातर दोघच लोक नाही तुमका किती खर्च असा. अरे तू काय पाहिजे अवतार पडेल ना. घरा घ्या तशा पैसे हाती घालूचा त्याला बाहेर येणं जमत का. आणि हीच बरे माझे पाठी घालतात. झाला तुझे घरा यायची ना सर. मग खाऊची ना ती बेता पडली. तू येणार का नाही माझ्या घरा. तू आणि तुझे मध्ये माझे ही वर्ष तुझ्याच पडतात. तू जीवन दिसला. तू बायलेची का पिता. पहिले मला दुर्जत पडत रे. समितींच्या पैसे टंका देतात. फुगडे चालतात. आम्ही मध्ये डबे का चालतात. सोड द्या का सर तुम्ही वचू लागा सर. आपण डॉक्टर माहिती का पडेल आता रातचे खर्च सर. आणि सर एक कंप्लेंट केली सर. तो वाड्यावर 3 चोर ट्रिपल सीट मारता का सर. आणि काल विंपर गेली का सर फिरू. त्याला त्या घर पडेल आणि आजची प्रबंध करावता. सर ओके सर आज घड्या तर बॉस तुम्हाला 5 लाख चेक बिल पडेल. हा लंडन या महिन्यात माझी पगार वाढून द्या. दिया रे हांव तुजेर भरपूर खुश आसा रे. तू मागे उजो हात रे. दावात बी परत बी हे पळय तू आमगेर धंदो वाडते गेलो आसा. धंदो वाडती गेलो पण तो शिवपाचो आमगेर धंद्यावर दड डावन आसा. हे पळय तो कितें करता खंय वयता तेजे दोळे दोन नीट पळय. हा पळयता बॉस. बरें येता राव. कितें गडबड आला म्हाका फोन करा. नारायण नारायण. वाह जाने मन एकदम अडाणी वाट पळयता. भगवान जाली वाट पळयतल्या भशेन. नारायण नारायण खंय. अरे सोरायण म्हण सोरायण. थोडा वेळ बाकीचा धबास येता. नारायण नारायण. बरेच दिवस झाला या गुलाबा बंड्याला. पण हे गुलाबा फूल म्हाका केन्नाच मेळना. वयल्यान ताट्टच मान वयता. पण हे गुलाबा फूल म्हाका मेळ्ळे शिवाय हांव केन्नाच रावना. नारायण नारायण. ज्योती आज बरं लग्न जालें जाल्यार तुका भांगरान बरोवन उडयता. तू म्हाका भांगरान पुरयतलो. म्हाज्या बापाक कळ्ळें तो तुका फोन काड पुरयतलो. फोन बी काडचे पडना. आमगे घरा फाटल्यान कवाच येना तू फोन मारला जाता. नारायण नारायण. हे फोन मारपाचे म्हाका सांगनाका. तशें हांवें ह्या हातान बऱ्याच लोकांक पुरयल्लें आसा. वेळ तुगे बापायक सुद्दां. ज्योती अशें सगळ्याच कामां कित्याक तापता. तापना कितें कापू तुका. ज्योती तुजो राग पळयला म्हाजो हृदय बनता. कितें करचें म्हूण म्हाकाच कळना. कांयच कळना जाल्यार खंय वचून जीव दी. सगळे वाटे कितें येता रे. एकटे चेडवाकडे उलोवंक शरम दिसना तुका. ज्योती तू खबर आसा कॉलेजाक जवळ जवळ 2 वर्ष जाली. हांव तुका सांगते आसा. कितें सांगते आसा. 2 वर्ष नापासताना सांगतेच ना मरे तू. हे पळय संभाजी हांवें तुका स्पष्ट सांगला. हे केन्ना बी शक्य ना म्हण. भारतीय स्त्री आयुष्यात आपले मन एकट्याकच दिता. हे खबर आसा म्हण तुका. नारायण नारायण. हे सगळं म्हाका खबर आसा.
हे रामायणाचे म्हाका सांग नाका आता हे कलियुग आसा हे पळय हाय मागीर मन दीपका अर्पण केल्ले आसा दीपक तो 3 कवड्याचो दीपक तेज कडेन किलास म्हण तूं तेज लग्न जातले तो तेगेर भावजीचे कमाईचे जगता हांवें एक दिवसात कमाई तेगेर भावाजी 1 वर्षात सुद्धा कमवू शकना तो 3 कवडीचो जाऊ ना जाल्यार 1 कवडीचो जाऊ संभाजी बेईमानीन कमयल्ल्या 1000 रुपयापेक्षा इमानदारीन कमयल्लो 1 रुपया बी श्रेष्ठ उरता हे याद दवर घे चोपत तू पैसो इमानदारीन कमयलो रू ना जाल्यार बेइमानदारीन कमयलो रू बाजारात दोन्ही पैसाचो किंमत सारकोच असता नारायण नारायण इस दुनिया में हमें जीना है इस दुनिया में हमें मरना है अगर तेरे दिल में जगह मिले तो इस स्वर्ग में हमें क्या करना है ज्योती हे ज्योती किती रागार माझे तसं नाव होय का खरेच सांगतो गो माझ्या वाटे ते सायकला ते काढत आला सायकल पंक्चर झाले तशी पण मला लेट झालो तेव्हा तुझे सायकल नी पण म्हाका जंक्शनाली आलेली संभाजी आणि थिंग तो संभाजी तो येयलो शी अरे तो म्हाका धमकी देऊन गेला माझ्याकडे लग्न जातं म्हणून तो किती लग्न जातलो त्याच्या बापू लग्न जातलो तेगन म्हाका लग्न सांगलं जाता अरे तू तुझे भावाची लग्नाचा विचार कर बरे मागेर भावजी भरपूर हुंडे जाय पण त्याका मुका लास्टाक हुंडे खावे तो का पळे तू ज्योती हा तू एकच पळे पळे मना घेऊन गेलो जेन्ना तू मुका रेशनाचे साखर उडून पण साखरी पिशवी मुका पुराय गोत जालो पडू लागली साखर पडू लागली मुका त्या शिशा काय गेली आणि तेन्नाच तू मुका मागे मना गेले आणि तू काय सारखे मागे गांजात घेऊन गेल पळे रस्त्यान म्हाका काटम्या वचन खाऊ लागलो प्रेम करता तू कशे ना कित्याक दाखय बरे कितलं प्रेम करते तो जसो लगे काटो हात लायल्यानंतर कसं भावगत पळे तशी तू एक दीस सुद्धा पळेल ना आणि आम असं वाकड जातो असं वाकडायचं पळे कसं खरेच तो बरे असं नाजूक नाजूक गाला शपथ काय तर
शक्य जाल्यार जाऊ तू कोणाला मेवणं जाऊ नका आणि केन्ना मेळ्या सध्या मगो ना माझ्या भावाची मेवण आस पळय ज्योती फाल्यां मगो आमगेर यो मागीर मगो भावजी मगो घरा कडेन उरना मागीर भावजी कितें शांतो काय ड्युटी गो कोणाला तकले हात वरच्यान पयशे कमी सीजन तेगेला आता हय तर हांव तशेंच करता तुगेले भावजीलो सीजन जाऊ तू डझन पण चुना पळय नाका ज्योती म्हाका एक गोड सिंगल दी मुखार बशिल्ले लोक टिंगल मारतले लोक टिंगल मारला मारू गो आमी पेडल मारते गेला तू कित्या भिता कितें हे सगळे आयकत रावले आमी हांव आनी पावना तर हांव वयता फाल्यां मेळया बाय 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 ज्योती त्या दोघा पायांवर माझी विचार कळटा या भुरग्या मुखार आनी दीस काडूं जायना आतां म्हाका म्हणटा भटमाम रापू गेल्लो येयलो
आता हांव राखू वचूं ना जाल्यार कापू वचूं हेंका कित्याक भोगोवप पडटा कल्याणी आगो ए कल्याणी कल्लू खंय गेली ही मागेर बायल कल्याणी फक्त कोणी मर्त गावून पळयता आनी तेगेली न्ही चूक ना तिने म्हळ्यार कोणी मेल्यारूच आमकां कितें मेळूं जाय कितें राया न्हू मला आमाची गोची राहिली हय गो कल्लू पोट कित्याक ही पळय शेण सुद्दां घेवन आला शेण नी मला मेळ सगळं कुंदन धाडला की ना ते पळय सांगा तुम्ही म्हाका हय गो हांव कोणागेर 4 मंत्र म्हणून गेला हे मातशें बरें गोड उलयता आनी 2 दीस फक्त 2 दीस हांव घरा कडेन बसून रावलो न्ही हे म्हाका संत्र खायल्या भशेन खाता ते ती खाली सकट कितें नी लोकांक घटा पळया हा कोणा जर मेल्यार सुद्दां न्ही बरें कुंदन घेवन हाडटात आनी तुमकां कितें जाता तुमकां तर कांयच कळना तुम्ही बीन मात्र थंय ते वचून कितें कुंदन हाडा पळया बी कितें आसता दिवस काडटात आगो कल्लू हांवें सगळें कुंदन हाडला आजकाल भटा मेळचे आनी त्या कर्मकारां मेळचे सगळे सेम जावन गेला 4 आणे वायनातले कणी आनी सुकी आंबाड्या पानां लोक भट म्हण सारखे समजतात लोक नुस्तेकांनी कशे पोलीस सगळे भात घालतात तशें मागीर जाला तुमकां म्हण पळया खरें भटपण करूंकूच कळना कळ्ळी न्ही आगो कल्लू हेच फुडें हांव सगळी मंत्र शिकतलो गो ओके भाये ते आनी केन्ना म्हातार जाल तेन्ना खंय की म्हणटा कल्लू आनी थोडे दीस थांब मागीर ह्या भटालो प्रताप पळय तूं असो दोतराचे खनवटेक असो मोबायल लावन भितर मोबायल ओगीच कितें माझा पिला भशेन घर हाडिलो तुका एक दीस पळयन जाल्यार म्हाका हळवा भाजी खायल्या भशेन जाता पळय जाणटो जाल तरी पळय चेडूं लग्नाक जालें हळवा भाजी न्ही तेण्या भाजी करून खाया कळ्ळें मागे लँड पण दाखय म्हणटा तुका आनी तूं एकदम असो पयस कित्याक रावला असो मुखार यो गो ते बेल मारा भशेन एकदम पयस वचून रावला तुवें हात म्हळ्यार हाता दी पळया ओबरू घेवचो हांव भट म्हूण म्हागे धोतर मेशी पडटा ना जाल्यार एकदम टायट फिटींग आमी फिट आशिल्लो येऊ गो आमची इतलो वयात आसतना तो बी कमी आशिल्लो आजून चाव गेलो गेलो यो मागीर चाव घाले तुका
थंड झाली तुमगे मन शांत झाली काय बोललो बाप्पा कर गेलो बापू काय शिवप्पा घर गेला आत्ते चलो बापू म्हणतो मात्र दिसू दिन पळ्या 7:30 खरे फक्त माका रेडी होत होता दिवसभर उरुगो जाणतो नी तो किते तो जाणतो की तू उलयता नवीन सिनेमा पुस्तक पूर्ण त्याला उशा मारत होता हे तुमची खबर असा आणि परवा लागेल पण हे सुद्धा पिक्चर पडेल तो आणि माझ्या मैत्रीण सगळं पिक्चर पूर्ण कळून आले एक दिवस तुम्ही तरी मला पिक्चर घ्यायला असतात पण धडकन पिक्चर लागले ते सुद्धा कळून नाही का तुला पाहिजे तुमची खबर असा लग्ना पयली पळय पिक्चर आपण चालला गो तुका आणि आता बापान पिक्चर पहिला किती झाले त्यांचे लेक्चर मजा मारतो तो टेन्शन मजा मारता एक नया पैसे दाखवतो लागलो खबर असा एकदम बापा की तोले जातो मग एकाने डॉक्टर बांधून गेली काकी अंगावर बसला बसले तू गेली अंगावर बसला बापा उगी तुले नका भीतर होतो अरे हे समोर गळ्यात घड हटले कंटाळीला हा त्याचं घडा हळद लागून मागे बॅलन्स म्हणा लावून घेतली आणि एकच महिन्यानंतर मागं सोडली आणि संतोष पुरा हेकल पडाल मान गेला बापा आणि कित्या करायचंय तो भीतर होतो तू घाबरव रे मग गेले काळे झोडता मग खाली थक्का येता ते काळी बाहेर तर कोण गेला खूप बरे असेल आराम राहत असेल घरात रोज बघे बोलतो येऊ बघे तुझे हा पाहिजे बाय लोट तशी हा बिल नाही उठ तशी अजूनही लोक टिंगर मारतात बाबूस मग धोतार नाही तरी कोट गेला म्हणतो खरे इतकं म्हातार अजून हिंसपान केलं नाही म्हाताऱ्याला आपण आज नेंटच म्हणता कावड्याने इतक्या दुकान खाण्याचं कावळा तसं कावळ्या जातो तुम्ही हा कौल होतो सगळ्या बघा कावळ म्हणजे चिंता नाही का ठरे स्वातंत्र्य बाईले बाईली म्हणती मला घरा सकल किती ऐकत रे गावा चढून ना चढून हो मार आणि अरे कोण कोण ओढ त्याची भांडवड केला हा मारू जाईल तुम्ही सर्व राक्षसा जातीचे तुमचं काय ना असे घरात भांडवल होण्यात असल्या ओळखला तुम्ही माका साधापणा बघता घरात कोण उडीला कशी कटून गोतू बाप्पा होय तू परा होयता तू वड्या घरा आशिल्या मरे हा या घरात जगते असा आणि तू या बायले कट्या उठ शिल्ली हा या घर मरे तुमगेला बळमान होईत पटेशिले साधापणाची त्याच्या वाटे वाचणार गो हा काय त्याला वाटे गेला बघतो तो पहिला कसं मागच्या ते माझ्याकडे नेऊन हा गेला त्याला वाटे तो जाणतो मी जाणतो त्याच्या बुद्धी कमी चालतो जाणतो नी बरं असतं नेमकं बरं ओळखलं त्याला चालू फिटकून उडत असेल त्याचा बघतो पण घाबरला कल्याणी तो जाणतो मी वाटे वाचणार का बुद्धी कमी झाली बुद्धी कमी झाली ना ते गेली बुद्धी बरे असा जेवची बुद्धी त्यांना कमी जाईल लोकांनी मला इथले बस कशी घेता हे तुम्ही खबर असा आणि किती काम असा संध्याकाळी अशी ते दांड्याला बरोबर वाटते अशी फेरी मान घेऊचे आणि एका नामरूप जण घेऊन येऊचे आणि ते पडते पण शिगळू कोण घालतो पडाय हे खबर असते तुका तू मार पळया तुम्ही अजून तू बरंच नागता अजून मागं लोक म्हणतात कल्याणी तू पहिले तिथं बरे असेल गो हा तू भाऊ माझ्यापासून भाऊ भाऊ म्हणतात तुमच्या तरी लोक लय झाले मला 32 काळ किटकिट कर गोप्रो तुमगेले तोंडात गपरावचे की म्हणतो अगो कल्याणी मात्र गोप्रो तुमगेल्या गोवचेर मुगो म्हाका खंय तरी आतां घर सोडून वयचें दिसता पळय तो कितें जाल तरी मुगो माम कितें जाणटे मनशान कितें म्हणल्यार तूं घेवूं जाय माम तो करतो सगळं काम
सगळ्या तुमच्या दोघांकडे ऐकली ती म्हणून विचार पावला नाजाला आराम राहत असेल हे पळय तू मुगो कोणालेच ऐकू वचना का हांव मात मुगो कारवार वचून येता आनी बापा कडेन झगडू वचना का हरकत ना पण बिगी आणि खंय वर्षात हळ्या वाकड बोटा चप्पल खाले बाटल्या हळ्या वाकड बोटा चप्पल खाले बाटल्या घेऊन पुरा बुधा हाडच सुटलं माझ्या काम चालले होत असेल काय साहेब जुनी पुन्हा वस्तू तुटील फुटील प्लास्टिक बिस्टिक किती असाच जरा कारवार होत म्हणून गेला संजय जाल्यार आनी कसा साप जंगल गेले पण ते हे साप पाहून त्याका बरं हॉटली घेऊन येतो तो घेऊन बरे जायना असा भितर मागे एक माम फाटी राड कोण घेऊन असा किती भविष्य पळयता किती आज पळोवन भविष्य पळयता आणि ते जुने खोड पळ तो कण मोडतो म्हणून मी सांगता एक काम कर तू मागे पळे तुझ्या रांगीत पळू भविष्य पळे भविष्य आवाज हा करत का सुंदर रस्ते गेलो एक पश्चिम एका झाला एक दक्षिण एक आपलं रे आज मागे ते उठ तशी झाला असे रात्री मेंढी कोण करत भविष्य पळे का मला दोन पण वर्णन करता होय का पण हे पळे गो एकदम गो बरे ना शुक्र शनी मुगो एकदम पिट्टेला आणि गुरु वैचित्य वाढ म्हणता गेला आणि गुरु ना सरकार बाईचा मृत्यू लागला हो म्हणता ते 2-4 दिवसाकडे गुरु सरकारी बाईकडे किती होत म्हणून कळला पण बाकी एक सांगा त्याकडे सरकारी बाईकडे वच बंद करून जाईना वैची बंद करूत गो सरकार बाईकडे 4 काट्या गोपान उडली गुरु वैत आपोआप बंद करो पण हे बघ सगळं आता हात म्हणते का त्याचं काही बरे राहिला भारी विचित्र नाव किती म्हणत होती ते गेल्या बाबसो बाबूसो किती करता तू काय ना भावजी मुगो तुझे तांदूळ ठेवून गेलो ते शिजले गावण्यात पळयतालो पहिला तेल ओतू लागली तेल ओतू लागते मग तुझे याद येईल माझे याद येईल ज्योती असेच करत बरा तू जेवण तरी येता पण झाले अगो बाबा मागे येऊन जाल काहीच ना आलो सगळे येतं म्हाका तर जरा म्हाका आयती जेवण मेळटलें पण झालें जेवणच न्ही गो सगळे कायचे मेळटा तुका तू कित्या भिता बटन मला देव जण आमगेर प्रेमाची परीक्षाच घेता तू कित्या भिता ज्योती आज जवळ जवळ 2 वर्ष जाले आम्ही प्रेम अभ्यास करते असा तितूतले प्रश्न येतले कॉपी मारची काय गरज ना न्ही तू बरे सगळे न्ही मस्करीत म्हणटा आमगेर बायलां म्हण दादल्या कळना बायलां मग काय शूट करू दाखय पळया हांव वयता बरेच जाता वैत खंय वयता वैत म्हणून तो गाड्या पळय उडा उरयला गो तू आज तुका हाय तू कामायला सांग माझे मागचे प्रमाणे पोहोचून जाय नाहीतर आहे ना तर तू नाही तर राहा काय तू माझे रागार झालो रागा जो हा कोण तुझेलो अरे सॉरी रे आय लव्ह यू I love you. I love you. I love you. I love you.
भावजी आणि त्यांना पण भावजी मला भरपूर हुंडे जाय गो किती ते आज कित करता तू त्यांना ऐकलं तर आता खय कोणाकडे उरू गेला हिंगी होते हा विकच नाही ना दिसतं काय हा बस म्हणजे सांग मला हा काय तुझे भाऊजी केन्ना येतले रे दिवस आमच्या बाप्पाकडे सांगते हा आमच्या घरात असं गो बुडसा तो साल हा कोणता म्हणलं किती बुडसा मला माझे भावजी आणि पडून मागे भावजी उद्या अशी खूप तर आता मी किती म्हणत करचे तुका उडू जायचं माग म्हणते ना तू माग फक्त तूच मेळा पुढं दीपक बघा दीपक गाढवा एकदम गडबड नसतो करतो आज भाऊजी तू येलो आणि शांत अभ्यास करता अभ्यास अभ्यास कर्माक अभ्यास तू गेलो मला परीक्षा आता पिक्चर व्हायचा आणि मागे एक सांग काढवा ते उलट पुस्तक घेऊन असं मसनात अभ्यास कर तू अरे भाऊजी उलटी पुस्तक मागू किती खबर तरी असा बरं हा उलटी पुस्तक किती वाचतो उलटी वाचला तर मला सकल्या जागे तर पुढे होता सारखी तकलेली करते पुस्तक बाबाजी म्हणा उलटी वाचा खबर असतो का आय कॅन डू आय कॅन डू दीपका ते आय कॅन डू इट मला किती रे भाऊजी आय कॅन डू म्हणणार बरे आय म्हणला हा कॅन म्हणला तुझ्या स्वऱ्या कॅन आणि तू म्हणा फ्युचर अरे बाबा शबाश रे पोरा शबाश सुंदर इंग्लिश हात गेला सुंदर मेवणे म्हणालो भाऊजी ते 500 रुपये दिले पाप्या तू गाडवा सुधार तुम्हाला नाही रे बाबा इतले शिवून 500 रुपयांना मागता तूक मरे भरपूर हुंड आणत नाही करताना तेच शिवाय सुधारत ना तूक मरे गुपशिटाचे सर्व चोडी पळला कळलं का डोळ्यांचा राशा असते असे कळलं का जाणार जाऊन पार करू द्यायचे हुंड पैसा भरपूर मिळतील ते एक कित करायचं 100 रुपये नोट काढची मरे त्या वाकडे डोळा करायचं दोट सगळं आमचा दिसतले भाऊजी खाली सुद्धा मला खूप लागला माग लागला होता डोळा उठायचं माग लागला ना तू गाडवा हा लंग जात झाला केंद्र लंग जात शिलो तुझं पाय नाव लंग झाला तू 10 वर्षात असताना ती सांगू तुका तुका बहीण बाळ माझी मीरा मागे सोडून गेली कळ तुका आता इथली होता शिरा खात नव्हतं शिला इथले दगदगे असेल तुला बहिणीला एकच वचन असा माझ्या भावा काय कमी पडू जाईन काय कळ बरं तू गेल बरे चिमटेपणा तू सोड गेली भाऊजी मग तेच सांगले त्यांना तुझ्या घरात किती बरे किती नुसते किती भाजी आणि खबर किती अशी त्यांना पहिला तो तेरो कायकुळो अरे बापे त्या गाडवा विटामिन उठता मजेत त्या विटामिन कसं खाऊन टूट टाकत आपल्या तुझ्या विषयी माझ्या टुणटुणीत मट्टू माझ्या पायान तरी असलं तू एक गहू लागला असता हिंगा निर्वण उपयोग ना भाऊजी हा एका तू धक मान घ्या अरे गाडवा हो काय उपयोग करणार रे बाबा शेण खात्यार होतो पक्कत सगळे ते घाण कण सगळं सत्यानाश करून उडेल का फायदा जेव्हा काय फायदा चप्पल खाली बाटल्या चप्पल खाली बाटल्या चप्पल खाली बाटल्या काय उत्पन्न पडे कोणी भविष्य सुद्धा पळवून घेतलं ना असू कित करतले चल्लो कल्याणी तू मग कित्याक फोन केलो गो तू मग सोडून 14 वर्ष जाली तरी सुद्धा तू तितलोच प्रेम करतो गो अजून मुखार यो गो कल्याणी मुखार यो गो
एक शनी जोडकर मारला शनी तुला एकदम वाईट आला तू गुरु आणि शुक्र मऱ्या दगड घेऊन गेले शनी त्यांना गेला मध्ये आलो हे दोघी जण शनी मध्ये मरे आणि शनी रागार गेलो आता शनी परत दाखवत आला तू मरे 4 मणिकडून राजी वाटताले माने आणि कित्याक अजून काढेल कणेची सुद्धा देऊक तयार आसा ते सगळे करपाक सगळे तयार करून हे घे 8 दिवसाची कमाई तू मोजू शकता नाही जाऊ येत नारायण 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 योग जिसके आंगन में तुलसी होती है उसी को समझता है तुलसी विवाह क्या होती है या भविष्यवाल्या बरोबर सांगला ये म्हातारे ओ वैता तुझ्या बाप्पा गया कोणा म्हातारे म्हणले तू हा मागे गो मका जुनी पुरी नुरी म्हणता तू पळायला माका एकू पडी पुरी पण सोडली मारे म्हातारे ने नेंटी दिसता मनीषा कोरायला अशी गोरी काय वाड पहिला मटन कापची चोरी दिसता चन्या बुट्ट अरे मागे ना मले कल्याणी रघुनाथ गटार बाहेर हाव अजुनी माझं नाव ऐकून लोक मला थरथरतात हे तू लक्षात ठेवून घे म्हटल्यार ही ज्योतिलाई म्हण झाली नारायण नारायण अरे तू कोण रे हा का लंडनच्या नाहीला हाव गोविंद स्वामींच्या लंडनातल्यान गोप शिटावयला गेला होतो रे फादर पडतो पहिले फातर पडटालो आता लाकूड पडटा मी ते फोडू फादर फोडू नाल्याला लाकूड फोडू अटल चित्र फोडतो म्हणून झालं ना पण तू किती काम करता मग ते सांग पळया काम मागेलो सोऱ्याचो धंदा आसा सांजे मायतात भरपूर गिरायक येता हांव सोऱ्यान कमयता पयसो ते बी उदक घालना आसता तू खऱ्यान कमय ना जाल्यार राट्यान कमय आमकां मेळची आसुनी कणीच ती पुता कळ्ळें मरे मेळटले भरपूर मेळटले कशी मेळटले रे ते आणि तुका लग्न बी जाला मागेल ना हा मागे बाप्पान खूप चेडू पळयले पण म्हाका एक बी पसंत येना तुगे तलाशा कोणी चेडू आसात मागेर सगळे खिचकडे लग्न करून दिल्या कशी गिरी जिंगून गिरी काढून मेळटले आणि शिरी दुसरेच पडेल जातले तुमका राग येना जाल्यार हे विचारू विचार म्हाका काही राग येना हांव केन्ना राग करून ना विचार तू पडटा न्हू तुमका एक चली आशिल्ले हय कित्याक तेका एक वेळा पळयल्ले आनी ते मागे मनात गेले जर आमगे पीक झाले जाल्यार दोन्ही घरचो खर्च करूंक हांव तयार आसा म्हाका व्हडलो बी काय नाका हेणी सांगची बी बरोबर कसा मागे बाये तू हेचकडे लग्न करून दिल्या कशी ना तर राजकारण अशी फुकट लग्न करून कोण व्हरता हय हरकत ना पण तू फाल्यां अशी सांजे मागीर घराकडे येवन पळया काय ना नारायण नारायण हय संभाजी ट्रॅक्टर सुद्धा घेऊन येऊन रावण मारूक तयार आसा तू अजिबात भिनाका तुका जाय जाल्यार पैशान बरोवन उडयता तसे सांगता रे काम जर तुम्ही काम द्यायचं कोण ना तू फडा पडेल पण हितूंतलो हांव न्ही तुका जाय जाल्यार बरें हांव येता आतां तुगेलें काम जालें दितालें हा बरोबर नांव तू या कामासाठी इतलो बी खर्च येयला काही हरकत ना पण ते फळ म्हाका मेळ्ळ्या शिवाय हांव केन्नाच लोकांक दिल में तुम्हारी याद आंखों में तुम्हारी तस्वीर फिर भी तुम ना आए तो हमारे तस्वीर
बेजार येता नी या चांडा चौकडी पोरा मुखार दीस काढू जायना आता त्या त्या फाटल्या कट्यार बसिली ती 4 चांडा चौकडी पोरा म्हाका म्हणटात बट मग काय फिटिंग घालून मरे काय लग्ना वयता काय कितें रे तेमगेली ही उतरां आयकता रे म्हाका सामकें कितें जावन गोंयचो सूर मारिल्या भशेन जालो पळय आता हांव लग्ना वचूं ना जाल्यार देवळा वचूं हें कित्याक आसकूल पडटा आनी हांवें हे एक धोतर न्हेशिल्यात हे मी आतां टायट फिटींग म्हणचे तसो मागीर राग एकदम शांत जाता कल्याणी अगो ए कल्याणी त्या बडका आयकून दिसता हे कोण कित्याक गो मारता कोणाला पेटन धोतर उलटून गेले आता नाश्ता वेल्यान गो कित्याक मारता पळयना गो तू कितें पळय कितें हांव खंय माडा अमाशेक गेला रे दाराक तकली लाव कपडा एक काण बसतले मागीर पिशवी तपासू कल्याणी कितें खिशातले 150 रुपया थोडी काडून गो दुकानार इडी म्हणून घेवंक गेला खिशाक पयशेच ना ते सारकी म्हणून मारिल्या भशेन चालू पळय कितें 150 रुपये हे काढला केन्ना ते तुमगे खिशात हात घातले ते भोतांचा काय देतात मागीर हात हे करता दोन पिशे करून घ्या खिशा भितर त्यान सगळं समाज जातले तुम्ही काडया म्हणटा आनी पैसा पाय सुटले तर आवय भान काढून तुगेले आनी म्हाका एक सांग गो तुम्ही म्हाका खिशा हात घालून जाल्यार तूं कस कळ्ळें मागीर खिशा बोदी जाला म्हणून तुका बापाचे काढी उरतले ताका विचार मागीर विचारता म्हागे बापा पैसा हात लायना तुवेच काडी उरतले मग बाबा हे मी मुगुरान धरी त्यान माझ्या घालते ना बिमस कुठं बिगी लगे जात माझे मॅप दिला तुम्ही हे की वर घ्या आणि पुन्हा माग सांगता बापा आणि तू केक सारखे सुसुर बेबाजे बडा नारायण सांगो आम्ही सुरसूर आणि उड्यार तू हां जाल्यार तू आणि बोरा रूप जायना का तुगे हाताक पयशे घाला मागीर आतां पयशे तुना भीक मागा हात तू गेलो आनी उलयना का बोचून फिरोन वतालो काय सांगता तुगेल्या घोवाक या बटान फक्त 2 मंत्र म्हणला पुरो संवसार खाते वयतले खबर आसा बसू दिल्ली म्हणय कपला मारता खंय तसली खबर जाली मागेली रत्नागिरी गेल्लो नरेंद्र स्वामी मेळू म्हण आनी ही कोर गळ्या भांगून येयला हा वेत पण फाटी लागून आशिल्ले कळ्ळें न्ही हा जर ते बरोबर लगीन जालें तुका घालता आशिल्ले आनी घरी उदक तुमचे चड्या उदयान तुमच्या कोण मेला कितें बडबड तुका काय ना तुमगे वंडर गायता बरे म्हाका गुरू बासमती तांदूळ खान दिता न्ही तुमी तसं तुमगे वंडर गायता हांव तीन टायम पूल मारता हे आनी आदी पडी तांदूळ सारके मेळटा हेका आनी वयल्यान जेवण जाता एक पोटा वयल्यान हात ओड म्हणटा लोक म्हण हांसून काडीन कोणी दिता न्ही म्हण जेवूंक मेळना जाल्यार धड कळटा न्ही तुका बासमती तांदूळ घालपाक हेका बलम तांदूळ हाडून घाला सारके कळटा पळय केळी पान आयला तुमच्या कळे दुकान मारला या वाटे बोलू डुक्कर मला हात सांगताशिले कितें बरें केला तेजो गपचूप तपास कांडे लिपोवन दवर तूं आनी भात घालता असो येयलो तो रोज गळेलो करता पडे न्ही मटण हाडे घेवन येयला पळय कसं रांदून घाल गा म्हणून आमी खाता तीच म्हाका चड काय खायना न्ही बटपण करता तो तरी बी वचोन जेवलो करता काय करता बेकार करता म्हाका ह्या मारवाडी रात आसतना पळोवंक गेल्यार हळू ते बारीक तोपाचो खाल्लेशे करता हांवें कितें केलो हळू पळया म्हणलो जेवता तर म्हाका कितें घातल काय म्हणून मागीर समजू पण ह्या मावरान म्हाका एक तरी पीस हळूच आशिल्लो काय खंय पयल्यान विचारला सांग तूं म्हाका मोग आशिल्ले शिजून गेले म्हणून म्हाका सांगो मोग आशिल्ले शिजून गेले आता डॉक्टर किती हाडले 200 रुपये पण घ्यायला हाय तुका हाय खत केली अजून मारू तू हा मारू झाले तुम्ही सगळं राक्षस तुमचं अशी उगीच राहता नाच्या पायाला राहता भांडण जोडायचे असे राव पासवर्ड घेऊन तुमका बापा जाले परत आनी कित्याक गणिता हे तो बरे जोड पळो गेलो लग्न करया म्हणून केलो हो मागे देवात म्हणू लागलो नरेंद्र स्वामी मेळूक रत्नागिरी वचून येत म्हण घेवन
काय हा मी म्हणला कोणी बऱ्या कामा गेला ना म्हणा मी आणि हे काय आईनं मी हा म्हणली पण नाही सगळी मिळून गेलो आणि हे लवण घेऊन गेला ठीक आहे एकच बेडा खपा आपण गेली खपा गेली तर तू खपा करून घे खूप करायची रे कल्याणी कोणता कोणता का तुला लागून त्याने जाऊ नाही ना तू बघती आता हा ऐकून घेऊ सगळ्या या मला मध्ये कितले सांगला कितले हे कोण म्हणते कारभार अंगर फ्रीज ना तो बुडवून मारू जा बुडा ना फुकात बुडा मारत असेल हा आणि मुले नका अजून ओळखत ना तुम्ही नका रत्नागिरीची कल्याणी म्हणतात नका खडस पण नागतो बरं मग खडी तर ह्या घरात कवडी तरी अशी नाही पैका म्हणतो अशी नाही कवडी रसून त्याला माझ्या मडकी तर अशी उगो किती बरे पण असा पळी पण हे रत्नागिरीचे कल्याणी अजून म्हणून खबर नसले खाली तर मात म्हणे ते खेळ येतो खेळी जात्रेला येतात फक्त हे शेत बावल्याची दिसले हा थोडे दिवस आमच्या गावाला माते बडकी करत आणि बरे घातलेच केले आणि दिवस व्हायचा व्हायचा इकडे तो मडकी फोडू लागत पडे फोडू द्यायचे त्यांना माझ्याकडे बाय आता लय आता किती आहे तू गप्प 150 रुपये कोण काढतो आणि पहिले विचार किती गप्प असा तू आता किसे दाखवून बसत तुम्ही आले पैका पण घेऊ विचार होता बरा कल 150 रुपये रे बापा माझ्या खिशात 150 रुपये कोणी काढले मारे तस म्हणून अरे कल्याणी विचारलो हे एकदम मागे अंगात जाऊन रे साडी कशी साडली रे ती पाव केडी खाली उतरले बवाल या खिशात पाहिले हात जरा कोणाला हात येतात रे अरेच गाडी उडतात ते चोर करून आणि अख्खा वेळ सुंदर पण माग राहते का पैका पण घेऊ बोलछडी तुझे निसंतन जाऊन होतो बाकी माझं चोर म्हणता तू मला म्हणती काय बा मला तू मला मार दिला पर्यंत तू पैका पण घेऊ आई आई ते किती झाले गे तुम्ही असे तुझ्या आठवड्यातून देता तर किती झाले अबे तुझ्या बापाच्या खिशात त्याने 150 रुपये काढलो काय आणि आई ते 150 रुपये आहेत काढी रे कर्ज फी भरून जायची तू पहिला माग सांगते रे पैशाचा माग सांगते रे सॉरी बरा पैसा जरा दाखवून देऊ चरी ओय तिला तो कोटले असतील त्याकडे मारे त्याच्या मुखार आणि आपली भांडवल बंदा खावा बाप्पा हा मा तर बारा आमाचे होतून येतात आणि सगळे करणार आता मस्कट फोन उडून देतो मग काय तुम्ही सांगला कोण नाही किती सगळं हा ऐकून घेत पडता तू होता कॉलेज होता तू ऐकत नका का किती आनंद घेऊन बसते तू चिल चिल थंड लाव थंड राहू काय ना माते पावे तर होय बसतो बसूया ना हवे सांगेल कामाची चौकशी करूया बसू आहे ना त्या नातू आहे ना ऐका म्हणतो अबे हाव सांगता तुझ्या कामात ते जातले पण तशी गडबड किती सांगता ते काम घरात ना म्हणते बाई उभी राह हो मग गुन्हे कोण हो ती चौकशी मागे नका हा सवांगा बरा हाव लग्न जाय ना आई हाव इथं घे मग कॉलेज जाऊचं टाइम झाला तोंड पुढे हातार होता या संभाजी अपमान अपमान झाला तू तिथे तापमान ओढून घेता काय भिनाका तुला माझ्या जवळ कोण घेता मला कोण घेता रे मागे काम झालंच म्हणतात समजे त्याने काय आहे ना तुझं काम झालं तिथं कसे का नाट्य बाय का पुष्कळ सांगता जाय ना पण तो मध्ये ते गुन्हा देतात नी तो एक असा जुनर मतलब कोण माम मागेलो आणि कोण दिवसभर खाटीत फोन गेला होता आणि तुझं काम किती असते का त्या जुनाटाबद्दल तू काय विनाका त्या जुनाट हा पडून घेता हा बोलता माझे राहून
जाल्यार रशियाका नागे सगळे सांगून घेऊन त्याच्याकडे लग्न करूचे बरे टाइम झाला आमचे भांगड जर कळप आमचे सांगड बांधतो आमकां सुक्यान पडतो ना आई एक पटी घुलेली हे लग्न करणंच सोडलेली ती आई भूक तिथे दाखवत होते मला काहीच खबर ना आता मी बगीच्या लग्न जाऊच्यासाठी तुला मागील बाप्पाकडे येऊन मागणी घालू होत नंतर दुसऱ्याच तिकडे जावं गेले हा खूप वाईट दिसत रे मागणी तो सांगणे काय झालो मगाशी मस्करे तुमके मुगो जोडवा मुगो पहिले भय दिसलो करतो जायत ना गो तू केन्ना बरे मस्करे काय होता आमके बाहेर मन असंच होता कसं होता टाकले बया टाकले जरा कंटच भेटले दोघी ज्यांनी ही जोड मग माझी मुखार उचल पळय त्यांनी आपले सगळं पेटेर होतं आणि ज्यांनी जोड दिवसात पळय त्यांनी दीपकाल दुसरा काळोखच काढत असतो खरेच होते हा तुझं इतके प्रेम करता आमचे प्रेमात तो संभाजी मुलाला भिकाजी आम्ही अजिबात जीव जायला आमचे प्रेम हो सगळा अमर करो
वा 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 किती रे लैला मजनूले काय ना भाऊजी आमच्या ते रिहर्सल चालू असा तू येलो पंढरीचे जान उभे विटेवर तू मागे येऊन तशीच रे ऐका रे पंढरीचे जान उभे विटेवर हो पंढरी केन्ना का पावत म्हणून सांगू जाणा आणि तुगेल म्हणणे किती रे येणं म्हण मागेल घरात मध्ये का तुम्ही आडो जाऊ तुमका आडवं चालला रे मध्ये त्यो उभी रोल नाही गोपन भटा बसेल किती चाल रे नाटक तुमगेली काय ना भाऊजी आम्ही मरे तालीम मारताल रे आमच्या मरे कॉलेजला गॅदरिंग असा अरे बाप्या तुमच्या कॉलेजात गॅदरिंगात जाते राहू का किती रे पहिलं चालले रे तुम्हाला कॉलेजात गॅदरिंग आणि तू गो कोण गो तू कल्याणी कोण गो बाबाकडे येत तू गेल्या बाबान भटपान काम किती गोंडून जात कोण मला मेवण्या पाय पडता हो तुका आता मग पाय पडता ऐकोच मनीस नाही हाव कळलं मग आवडे मग कितली तरी लोक पाय पडतात कळ तुका हा मागे मेवड्या मग भरपूर हुंड आणत लग करतलो तुमच्या दिवसात हुंड तर तुमका विचार आणि तू रे तुझ्या पाठी चांगली तोडता बरोबर आहे तुझे भावाची तूच सांभाळ येता माम येता हो माम मस्त करतात काम माझा माम म्हणून पावले इथं नाटक चालू असेल तुम्ही हिंदू समजून भाऊजी तुका कितकं कोणी सांगू जाई नाटक नाही रे फक्त तालीम रे गाडवा केंद्र दुसऱ्या रंगावर चालतो गेले बरोबर आहे आणि तू काय सांगता तुझे चोरू पडला दुसरे कानान जरा कॅप असा जाणार जाऊ आम्ही किती मी उलेला काय कळतं ना त्याला पाळ पडतो भाऊजी ती खपन झाली चोरी तू मागे बेड्या करू करता पत्रा नको रे माकडे पत्रा डबोनी तू कचरा डबो कसलो डबो पार पडते गेले हा जे किती सांग मरे तुझ्या भल्यासाठी सांगता करता दाखवून इतले पैसे पण घेऊन वाईट लागून तू गेल्या पैसे ऐकलेल्या तू तरी मागे गळ्या घालू शकता लोकांना बडा हात वन कमाई पैसे भाऊजी हा तू स्पष्ट सांगता हा लग्न झाला धोती बराच लग्न जातो हा झाला हा दिवसभर कसं राहतो मला घर सोडून येतो मला सांगतो हा धोतीभर लग्न जातं मी धोती बराच जातो अरे करा बस करणार रे बाबा हा जय ती सांग बरे तुझ्या भल्यासाठी सांग सारखं त्या भटाकडे वयता आणि त्याने झिंड बाहेर काढतात इथलं मस्ती त्या भटाली मागे मी एवढ्या गुंकन दोन दिली भाऊजी तू कितल्या बोवाळ माल तरी मरे काहीच तर जाऊचे ना हा ज्योती मध्ये जीवा पार प्रेम करतात हा ज्योती साथ दितोला तू गाडवा साथ देऊनच पडे मागे कसलं लाख गीत पडे तुका माकडा तुझीतलं वय असताना आम्ही सुद्धा प्रेम केलं रे अंगल मी त्या गुपचूप प्रेमाची चिवडी झाडाखालीची गिनर अशी अशी मरे तरी पण ते बाप्पान बरं झाली मला लास्टात दुसऱ्या वेळेस लग्न पण दिले पण माग किती या इस्टेटी खातीर लास्टात लग्न जाऊच पडले कळलं मरे दादा गप संन्यास घेऊच केलं खंय तर वचून गपचूप तरी काय पाहिजे ना आज मागे मागे मेवण्याला येतच पडले पार पडले पडलेला कळना संन्यास घेतशील का संन्यास असे जर कोण रस्त्यावर वचत मान वयर पण पळयता उंटा बशेन आणि मागीर मान बसोवन घेता आणि मागीर आमचे ते माल येत असणे मालाकडे फक्त उलोक मान बसोवन घेवन वयता असो संन्यास घेवशील का संन्यासी हे गाडवा किती बरोबर काय ना तुगे गुणगान गायतालो मागे भावोजी तितले बरो न्ही मेवण्यासाठी इतले काळजी घेता म्हणजे तू माकडा मागे गुणगान गायची काय गरज ना मागे गुणगान गायपेक्षा पाप्याती मागे सून हाड आता मला डोळ्यासमोर आणा का तर तुला विचार रूल आला असता चांपोळ खाडी बरो देवा शिवनाथा आज कितली बरी स्वप्न पळयली हे मागे मेवण्या कितलं भरपूर हुंड अलंकार म्हणून हो पहिले मागता आपण हुंड खाऊन उठला फक्त मागे लबरू उडं पळता त्या गावच्या बरोबर बाद जाऊन पडलो काही नाटकाला न पळता ती कुटकुट मांडू अशी कुटकुट मांडतात पार पडून धंदे गेले अच्छा हा बी लहान असताना काय कमी नाशिलो हा बी का अवघड बोलला आपण कुठतरी मांडू वाटतो आपल्याला आता रवाय फुसफुस तर वाटला
आणि मुखार पाय घालला का सोड मागे हाता तुका बाप्पाच त्या घरातला पाय दिवशी ना पहिले बंद किती उठी असा गुरु कल्याणी तुका त्या बाप्पा मुखार माझ्या नशिबात दिवस पडू द्या ना हा ना दीस काढून जाईन जाल्यार वर्ष तरी काढ गो वर्ष काढ वर्षा पहिले मरतात तर तो हे तुका खबर असा इथं बिगी मरते ना पहिले झाड ते एक काम कर 1 किलो भर मीठ हांडी खाऊन जाऊन खाई करगोन खायला मेला मरू खाय कल्याणी एकदम माझ्या बाप्पा किती लागलो गो तू बाप्पा लागला तू का लागो हे का म्हणतो ये बाप्पा मुखार माझ्या नशिबात दिवस पडू द्या ना तुझा बाप्पा तर काटा माय पडतो अरे बाप्पा काट्या मायपण म्हणून पावले गो तू काटा मायपण म्हणत ना आणि जायपण म्हणून सांगू हे का म्हणतो माको म्हणून सुना बसत करता किती समजायला माझा कोण ना म्हणून घेऊ ना आम्ही 4 बहिणी एक बहीण खानापूर होता दुसरी बहीण नागपूर होता तिसरी बहीण येल्हापूर होता आणि चौथी हा ते मल्हारपुरा पडे गणपती तुमगेल्या झगड्या मुगो खरेंच तर कंटाळ येऊन गेलो म्हाका खंय तरी वचून जीव दिल्लो बरो जीव दिता दी कुशाल दी म्हाका काय पाहिजे हांव आराम रावतलें चल या गो कल्याणी वच्चा आमी घरा कडेन बापान कितें म्हणलें म्हण तूं मना लावून दिनाका आपलं घो न्ही घोऊ हय घोऊ बापू उलयता कित्याक कोणसाक पण रावता कित्याक त्याला काय सांगता येना तोंडाक खिचडी बांधलेली होता आता घोता न्हिसलो म्हणून घो म्हणते नाजाल्यार घो म्हणते अशी तुका असलो घो कित्याक मूस मारूक हय ती पण घेवन खरें सांगता घो म्हण मुगो तुका मात्तरी किंमत ना घो म्हणल्यार देव कर आणि हेणे म्हाका देवचार करून दवरला देवचार अतू पार करता पाडलो ना तो धार बी घेना तो धार आले तू बेतांगण बडे करतो तूं म्हाका इतलो राग केला ते न्यू रावले गो कळलो न्ही म्हणा का कल्याणी म्हणून सांगलें जाता म्हाका एक सांग मी हा तुझ बरोबर अशें आयिल्ले काय काम म्हणटा म्हागे बापान तुमचे कडेन एक लग्न करून दिलें आनी त्या रजिस्टर ऑफिसा व्हरून घेवन सिग्नेचर घालून घेवन म्हाका रजिस्टर करून लग्न करून दिलें साक्षी पळय 4 लोक आसात हे तुमकां खबर आसा वाड्यार लोक आसात हा खबर आसा की म्हण घेवन आनी तुमी म्हाका सोडतात सोड जाल्यार काय बेजाना हुशार तुमी सोडा जाल्यार तो घरचो वाटो पैशात वाटो अर्ध्याक अर्ध म्हाका तुमी दिवं जाय केन्ना एक तुमकां साडी हांडी खबर आसा खंय काय म्हणटा म्हाका हांव हांड दिता आनी हांव न्हिसता पळय गेल्या म्हयन्याक 2 साडी हांडून घेतली युगादी हें खबर आसा कोणी जाणा दीत म्हणटालो ना हांवें हे पळय हे धोतर घेवन कितलीं वर्सां जालीं त्या कुपनाचेर मेळटा तशें म्हण हांव न्हेसता नाजाल्यार तुका साडी न्हेसून वयता आशिल्लो तो अशी फुकटच नाची तुवें खरें बापाक सांगलो आपूण बरो बीड कामां आसा म्हणटलो हिंदू पळयलें पियाची एका लोटाच्या कापरशें ना ते तरी असं म्हणटालो ना तुका कितें आई उपाशी दवरला भर जावन सुद्दां तूं कशें तळील बांगडे खावंक मेळटा पळय कितें उलयत कितें तूं तळिले पळयन मागे मावशे आमी भटार घराण्यांतले हांव भुटीण माय आनी आमी नुस्तें खाता हे गे हो जालो कितें जाता वाडून तेन्ना आतां सदू मामाक नुस्तें वांसा हळू ताट घेवन थंय वचून भिडू बसता आनी हुडबड जाता हेका कमी जावना आनी वयल्या म्हाका सांगता आमी भटार नुस्तें खाता तूं हय का म्हणटा कोणी आसतात म्हाज्या दुख्खो तोंडार वाट्यार वचप न्हू त्या वासानच तरी जेवत म्हणटालो ना चल पूण तुगेले आतां या वच्चा आमी घरा हांव येना म्हणल्यार येना त्या घरांत हा कल्लू तशें म्हणनात गो म्हाका रडू येता पळय तूं ना जाल्यार म्हाका कोण आसा म्हातार काळ म्हाका तूंच जाय न्ही जाल्यार हांव सांगलें तशें आयकय आयकतलो गो म्हागेल राणी हे सांगून येतात व्हड्या येता कितें बडबडता उगीत म्हाका पसत बी विचार केन्ना आनी कितें सांगून घेवन ना गो काय ना गो चल या वच्चा आमी घरा कडेन चल चल काळ्या लाक्यात बोटाच्या पगारे वाटले काळ्या लाक्यात बोटाच्या पगारे वाटले मला घरीच पळय पळय यो मागीर ते लोकांक विकला पळय ना गोळी पळय ऐकता अगो तशी भविष्यवाल्याचेर विश्वास दवरून नको ए मागे भविष्य एकदम करता बायले शब्द हे तो मोल बाबू हो किती मोठा सोडून माझे शपथ दोर करायच्या अगो तुका घो असताना तुका दुसऱ्या कित्याक भविष्य परिस्थिती करत तू सांग रे लोकांना लागलं तुका पोट भरना तू पाच मारो हांव तुका मंत्रान फिरो म्हणत मुगो कितें मंत्र तुमगे ती मंत्र ऐकायली फक्त तुम्ही ओम केशवाय मा ओम माधवाय मा ओम नारायण 3 सोडला तर चौथी मंत्र कळटा हय का म्हणतो
दिया पळया तुगे हात गेले पळय एकदम बेस्ट मुगो एल्या भूस पळता मला कोण हॅलो सांगल्या कोणी तुका किते तुम्ही होता मुखार चला तू यो ना जाल्यार फोंडा होता हांव वयता हा फंडात ना गोया होता हेणे कल्लूक त्या म्हटलो हे मागेर कळले आणि तर नी पळया कळले आणि जाल्यार म्हाका कळटलें कित्याक म्हणल्यार तेगे भुजाचेर एक तीळ आसा तो म्हाकाच खबर आसा आनी कोण्णा खबर ना किती बडबडता काय ना बरो का म्हणटा हय बरं आणि खंयचो वायगणातलो धले मारून घेऊन पळे आता मागे बरीच पळे हे पळय मुगो हं. ह्यो बऱ्याच योग आसा ते भुजाचेर एक तीळ आसा न्ही गो होच बाय गो मागेल बुजात तुला सुनाको कशी कळले कळेल ना ती म्हणी ज्या हातान मुगो हाय तो तीळ स्पर्श केला तो म्हाका खबर उरलो आणि कोणाक खबर उरतलो अरे तू किती बडबडता काय ना कळल्यानी तू मागेल प्यार कळल्यानी तुझा योग असो हा कळल्यानी एकच म्हटले शाणी राणी ह्याक कशी कळले तो शाणी बी नाही पळया आई म्हणजे ते गाणी म्हणल्यार कळटाले ओ शाणी वच नका माका सोड तू वच नका ओ शाणी वच नका होय गो हाऊच तुगे शाणी तेरे सामने हाती रे कळल्यानी आणि कल्लो आणि म्हणणार म्हाका कल्याणी तुगे परिस्थिती अशीच जाल गो तू म्हाका कित्याक कोण येल गो तू कधी काय गडा धरीन मळार शोध केलो ना म्हाका मेळना ना रे शाणी हा बिन मरे तू गेले तशी रे त्याला हा तुझकडे खूप प्रेम करताले आणि म्हाका पडे तुझे बरोबर ते अंकोला बी पडे खूप मनातले हांव पाठवते भिमकॉल पडेचे सुद्धा घेऊन मनातले म्हाका अगो तुझी साठी म्हाका रूप घेवच पडलो असलो असं जाला आता आणि तू कसले ते रूप घेणार का अरे शाणी तो माझ्या बापाकडे गेलो आणि सांगलो आपण बरे कामास म्हणून आणि आपण कल्याणीकडे लग्न जात म्हणून सांगलो आणि माझे आई बाप बी भुलले माझ्या जेवढं लग्न झालं हे बऱ्या घराने पडतं म्हणजे जाल्यार ह्या दळी घरान म्हणजे कोणाक खबर कल्लू तू सगळा कितलो शोध केलो लास्ट मागीर कल्लू म्हाका मेळना कल्लो आणि म्हणणार का आता हे तुगे कल्लो दुसऱ्या घर आयदन घासते रे हांव तू कशी विसरू कळ्ळें शाणी तू आणि पळे काहीच विचार कर नाका हो तुझ्या आणि मागल प्रेम पडे अशी सदा कायमचं कमर उरतलो जाल्यार ये आता म्हाका चले लग्न आसा आणि त्या लग्नात तू येवक जाय आणि हा तुझ्या लग्नात पळय पत्रीक धाड दिताले अगो लग्नपत्री खंय म्हण धाडटा तू आज हांव हिंगा जाल्यार फाल्यां हांव थिंगा आसूं चेडवाक चड बी किंच पडयला पळयला बरो मोठ्ठो घराण्यांतलो गोविंद समीन चलो संभाजी म्हळ्यार तो शंभाजी म्हाका कितें जाता पळोवन घेयन तो शंभाजी वचूं मागी हरकत ना हे लग्न मुगो अजिबात जावं दिना चेडवा लग्ना म्हणलो हांव जरूर येता बरें येता हेची बरोबर लग्न जाल्यार हांव सुखान रावता आशिल्लें त्या भटा बाबा लग्न जावन घेवन हांव नरकांत पडलें म्हाका दिसता भट हो दिसूकच मोठे आणि कर्मांत पुन्हा खोटे हा या बायलेन म्हण म्हाका गांवा आणि तोंड दाखोवणी दवरला राक्षस अवतारचे बोडूक हे बोडूक कोणाल्या घरात 4 मंत्र म्हणून सुद्धा म्हाका तो लज दिसता लज हांव भट खरो पण ही बाय मागीर म्हाका
कट करून उडयता कट येतो म्हणल्यार एक जावन पळय एक पटी सांगटान काटो मारी बरो सोसून घेवूं जाता पण ह्या भायले तोंडा लागल्यार बरें सुद्दां जायना तोंडेर नजर घालली काम सुद्दां जायना ह्या भायले मुखार घरात मूस सुद्दां येवून भितात मूस रघु धावताले रे तू मग ते कोण बाईक पडला का म्हणून आई कोणी खिचो हांव थिंग व्हळा पडला अरे कित जात ते तरी सांग मरे शिव शिवा बाप्पा कल्याणी सकाळी रागान गेले सांज झाली तरी येईल ना हांवें म्हूण हाड्या म्हणून खूब प्रयत्न केलो तोपर्यंत मेलो गोंडो गेलो हो भंगार वालो गोंडो हो येयलो म्हाका म्हणूंक लागले तूं आपूण फाटल्यान येता म्हण आनी थंयच भांडण घालून बसला मध्ये आजो कोण रत्नागिरी चुडावर लग्न जाऊ गेल्ले रे तू आमच्या गावात तितले कल्याण ना आहे हेगे तेका तेगे समज तितलं बरें आसा पळय टेलिफोन डिपार्टमेंट पळय आमगेले तितलं बरें आसा तशें पण तुगे बायला कल्याणी नागरे देवा राव आनी बरें आसा कल्याणी करो देवा या हे पळयला व्हडले शिवराय करता रे बाप्पा काल ते जाले रे आनी कित्याक गणिता तुगे पेन्शन मेळटा तशें म्हण आमी आसात नाल्यार मागीर ह्या पडीचेर टोडी सुद्दां जायना आशिल्ली पण तुगे बायलाच म्हणटा रे किरकाळ जातीचो कोणाक किरकाळ म्हणटा तूं धडी किरकाळो ह्या घरात आशिल्लो रघु पळयल मरे काम कितलं बरें आसा पळय काम कावड्या भशेन तोंडी फोन उडयन गो बाप्पा कितें म्हणल्यार वळखना म्हाका वळखल ना कित्याक तुका आनी ह्या म्हाताऱ्या बरोबर वळखून दवल हांवें निसंता जाऊ तुमची पिकी बरोबर गो म्हणून सुद्दां वचना ते आनी उलयना का पूण तुगे तुम्ही म्हाका बरी फोटले हाड दितात न्ही तशें म्हण तुमकां ऑर्डर जायतालो हांव पोटली जाय जाल्यार लोक आमच्या आईवगेर वचून राव आवय घराच्या खाती तशेंच आयना बरे गळ्यात गाठली घालून घेवन मणी बांधून घेवन आयला हांव कळ्ळें मणी बांधून हाड म्हणजे 5.5 जाला गो आणि एक मणी जाय न्ही तर भितर वचत ते बी मग गळे बांधून घे आणि ते कमी पडला मग नाटपळ आसात ते बी गळे बांध नाटपळ बांधून घेतातले बाकी कोण तुका पडात करचे पेटा म्हणटा कल्याणी खगल्लो कितें जालें पंढरी माव कर्मकार फाटी घाल तुका कर्मकार तुका चोडून कितें हळ घाल रे तो म्हागे मेवण्याक सारखे गुल्ल करून उडय मरतली कित तुगेले तुगे चोडून म्हागे मेवण्यावर दिसत कळ्ळें मरे तुकान दवरत ना मुखार कळ्ळें मरे अरे कित जालें तें तरी सांग मरे कित जालो कित सांगू तुमकां तुमगे चोडून म्हागे मेवणे काल कितें ढमकटका ढमकटका ढमक कित तेंगेल नकरे हा कित चल्लें कितें हांव सांगता म्हागे मेवण्यावर भरपूर हुंडो आणत लंग करतलो कळ्ळें मरे ही पळय तेणी चिठ्ठी पळय गो हाडती म्हणजे चढवत पुरा मागे अगूर उडेल नाक कापले गावात खुर्ची दवल ना काय घडी खरंच गो नाक कापल्या सुपारी ती जाता मुगो तुम्ही कापला नव्हते गेलं नाक पण कापून उडायचं लाग आयल्या तू किती उभी असा तुम्ही किती असा अशी ना कपडा ओढून दे का आता धाई उडे कान फुटले नी एकाच्यान कान बंद झाले माझं कपडा होताले हे पळया हांव मागीर मेवण्याक भरपूर हुंडो आणत लंग करतलो कळ्ळें मरे तेका पोशील कर तेका शिक्षणा कर आणि तो दोन खेपी शीक पडला तेन्ना म्हाका 1 लाख रुपये खर्च जाला सगळ्या व्याजा सकट घेतलो तुमच्यान दिवजात कितले इतले आमच्यान दिवूंक जायना आनी मागेलो माळा सिजन बी सोंपलो कितें कमेतन म्हणल्यार गांवा कोण मरत बी ना अरे माझं समाधान घे रे पडलेली कित्याक करत जाता अरे बापचो समाधान कस घेऊ माझ्या डोळ्या समोर काळींच्या पडील असताना हे पळे हे जे मुखार पळे माझ्या जोड तुमच्या मेळण्याक केन्नाच मेळचे ना हाय
चेडवाक माझ्या चेडवाक लग्न करत केला मोठी घराण्यात असा तेमी बैल सगळी चढतो कोण बोय स्वामी चढो तो फातर फोडचो होय बैल फातर पडतालो आता लाकूड पडतोय आणि ह्याची मुलं आता किती पडता मला ते काय खबर ना त्याला सांगितलं पाहिजे पडतो कॉटर पडत म्हणे हे आता काना त्याचे मरण येऊ बघी हाव जेव्हा दात पडा हे लग्न कधी घाटू पडे कथा कब मरण येऊ बिकी फक्त माझ्या मरणा वाट वाटतो खरी तर बघा खुंगी मुळे मारत असला तुमका हरी ओम हे किती ऐकत आहो गटात घरात संस्कृत मंत्र ही मंत्र माका सुद्धा आहे ना या बाले काहीतरी मंत्र म्हणून झाडील वार दिसता संस्कृतनी इथून गेली बंगाली मंत्रातून गेली हे पण पंढरी मा हा मागे चेडवा 5 तोळे आणि 5000 घाल देऊ तयार असा मागे एकूच चेडू सगळं आशीन तेकाच ना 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 बाबा तसे जाय ना 25 घाल दिलं सांग काल माझ्या मेवणे मेळणार सगळं तुझ्या चोडाकच नाही स्टेट ओचू बघी मेवण्याचं बी मान उडो लागलो हे पळया तुम्ही होता त्याच्या तिथं हुंड गांग जे तुमच्या काय जाना खाऊ खाऊन पण हुंड करू घरमा हा वैता तुझे चोडा सांभाळतो ना पहिलेच सांगता तू तुझ्या मेवण्या सांभाळतो तू किती पण आवड पाहून घेता हो कळटल आहे कोण कितला आज गमट तुम्ही किती तुम्ही टेन्शन घेतात हा किती टेन्शन घेता का म्हणून घेऊ काय खा आमचे एक नया पैसे धनसन हा लग्न कर दिखाले कल्याणी तो चेडो माग पसंत ना तुका पसंत ना झालं माका पसंत असे नाही तू किती करत असा तुको पसंत असा तू लग्न जा हा? तुझी लग्न केन्नाच करू दिना तुझ्या वरचे मी भोग बी आहे नाही ज्योती काय ज्योती किती हवे माका किती आपल्याला नसायला ही चिठी कोणाली समाजा उगीच ललिता पवारापासून पळायला का भुसकट पण उडायचा ढंग घेऊन कोणाला नाही थोडं तरी दे पळे तरी गीत बडा मारे ढंग घेऊन मागे तोड होय तर के सांगता आयच्या कॉलेज बंद तू काय लग्न कर केला ते समाजी बरोबर तुम्हाला तुझा संभाजीनी भिकाची हाड तरी हा लग्न जाय ना बळे जेवढं सुद्धा तुमच्या वळणाचं केलंय हा वळणार वसणार किती मोडणार होतले मी बांधून घेऊन आता सोडणार कोण सोड सांगून घेतली मारू अंगा येईल कशी त्या नारळा याच्या पेटान जाऊन दे का पेटाशी दुखू लागला तर का औषध आहे दिसून का पिशी जात रे म्हणून वाचना पहिला बाईने सगळ्या खाऊन त्याला बळे उगीच तुम्हाला बोल घरात जाणार ना पहिले सांगून जाऊ खाव माग राग आयला होऊन काशील बाग दाखवायचा तुमका बाग घातला तू वाघ खातलो ये भटमा गेल्या गवजेन मरे बरती केन्ना आणि सुट्टी केन्ना म्हाका काही समजन पळय तुमगे डिपार्टमेंटा कोणी घेवची गेला आता सांगा काय कोण बिन मागीर ही बाय सगळ्याक पार कोण खंय तरी हे चिन्ह पळयला ही मावशी सगळ्या खाऊन तरी एकाने किती घेवचे आमच्या घरात येले सगळं 7:30 एकच सारखे असतात बाबा फटफट कोण पळे घडी ना तशी तुमच्या भटमा मी कशी होते पण गवजेन मी बेजाडे तुका बेजाडे यो तरी या गवजेन जायना आणि दिस काढू बरे बदनाम वयता कितें काम बी उरल्या कळया म्हाका बरे बदनाम या बायलेन म्हाका दिवड आशिल्लो येवाळ बंद वला येवाळ नाट रसिका प्रत्येकान लक्ष दिवचे आता आणि नाटक एक 15-20 मिनिट उरला एक लग्नाचो बरो सगळो कार्यक्रम आसा सगळ्यांक बरो बसून पळोवचो आणि त्याचबरोबर आईस्क्रीम बी मेळटा तुमकां एकदम पुरी खायलो अरे खाली चिठ्ठी दिली ती बी चिठ्ठी तो भाऊजी घेऊन येईल आता मागेल हातात दिलो ती पळून खाईन मिठी मारली कोणा मिठी मारते रे अरे खाना रे चिठ्ठीत मिठी मारली ते तो बातम्यात खूप भय दिसताले मागे आईला मध्ये
दुसरेच कारस्थान असा अरे तुगे भाऊजी मरे हेलिकॉप्टर कशी येयलो मागे भाऊजी हेलिकॉप्टर उडला म्हणून गो पण तुगे लाई रॉकेट हाऊस तिला गोला गेलो अजिबात विनाकारण अजिबात विनाकारण आता किती म्हणून करूया तू अजिबात तुगे लाई ज्योती हांव तुका घट करता तू कित्याक भिता अरे फायटिंग करू खूप घट्ट आसा रे आता हांव आनी कितें म्हण करू तू खबर आसा आमी पयलेच गरीब तुगे भावची मुखार म्हाज्यान जाय रे बाबा ज्योती तू अजिबात भिनाका हांव तुजे साथीदार आसा तू कधी मेळची गरज आसा सांग पळय अरे तू सांगले बरे आम्ही पहिले गरीब असले तुगे भावची मुखार मध्ये पुस्तक टाकले ज्योती तू माझी पण लग्न जाता का माझ्या भावडी पण लग्न जाता सांग पळय ज्योती मागे गालाची चिटको मारते हा मागे झाडाचे चिटको मारून मागे काय तुझे मारून दुसरा नामो आहे रे हा मग मिटला का म्हणून मागे चिटको मारते जाताच पाहिजे रे गाल मो असा का घट असा का म्हणते होय किती मान पळय ज्योती ज्योती एक काम करा तुझे सगळे टेन्शन दूर कर खाली खाली हम रजिस्टर लागून जाय पळय काय सांगतो तू चालेल मी ने बाकी मला ती चिंता पैस केली पडे तुझ्या चिंता पैस करणार आणि कोणाला पैस करतो चालेल आज बघेल डोळ्या मुखार असलं छाया घेत कोण तू आणि कोण म्हण गेला हांवें तुका वाट दाखोवन दिल्ली आणि तेच वाट तुवें म्हाका कायमचो बंद करून उडयलो दीपा तू तेचकडे कित्या म्हणून उलयता तेचकडे उलयना पळया ज्योती आज सांड पडत हा नाका ना जाल्यार डायरेक्ट कारगिला पावट गेलो दीपक नारायण नारायण ज्योती तुका अजून टायम दिता आज वर लावून चालू जाल्यार तुकाच रावतले ऑल इंडिया पळयतले अरे बैमानचे पैशान ऑल इंडिया फिरचे पयली हांव हिंगा ह्याच गावात रावन संसार करतले संसार आणि या चेड्या बरोबर संसार कोण सांभाळलंय आज बुच करवले ना हे पळे मागे सगळे हक्क आहेत ते काय दिलं असा काय म्हणे ज्योती ही हक्काची भाषा म्हाका सांगनाका एक वेळा मनात हाडून सांग हांव कंधात दाखयता ज्योती लायफ इज शॉर्ट यू आर स्मार्ट हाव मे प्लीज क्लिअर माय हार्ट जीवन है लाल तू कितले शान प्रेम कर नजीर तू मागेल जाण ज्योती अजून वेळ गेला हांवें सांगितलं आयकलां स्वर्ग पळयतले ना जाल्यार नरकांत पावतले अरे हांव नरकात पावू ना जाल्यार परसात पावू ती चौकशी तुका नाका हांवें मागीर विचार करण्यास दवरला आणि हांव मागीर निर्णय करण्यास दाखयतले ज्योती हे बकबक कर नाका तू ह्या कावडीचो मोगावर नाचू लागला आयज एक मरे लव चंबूक लावून घे वोल्ड दवरला तू कित्याक उगी लोकांना मुखार येता रे फातर मान सुद्धा हे शेवडे म्हाका मेळना हे पळय दीपक हांव तुका माफ करता तू ज्योतीक सोडली सोड तू की कोकणा पीर रे ते सांजे मागता सोड आनी सकाळी येते सकाळी सोडला सांजे मागता धापडून लायता जाता पांढऱ्या घालतो पांढऱ्या केन्ना सुट्टी राहते मागीर खायला मागरा दुखतले तू देशकडे फिरा म्हणून देता चल आम्ही वरच्या म्हाका पसारूचो मुद्दा घालून जाय चल या आम्ही नारायण नारायण हो संभाजी आज तुमका दोघी जणांक सदा सदी वचूकच दिना
आज म्हाका हेजो पक्ष मोक्ष लावूकच जाय. पीछे देखा तो राजेश खन्ना, बाजू देखा तो विनोद खन्ना और आगे से देखा तो रामू अन्ना. कोण कोणाच पक्ष मोक्ष ऐकतली माये तू कल्याणी चढून गो तुझी कल्याण आणि तू पंढरी मेवून रे तुझी बरे जाऊ तुमगे दोघी जाणां जोडी खूप शकता. बरें आता तुम्ही घराकडे चला एक हांव सांभाळ घेता. बरें कोणाचो चला तुम्ही तुमचे उपकार आम्ही केन्ना विसरना. तुम्ही अजिबात दिला का तुमच्या दोघी जाणां लग हांव लावून दिता. देव बरो करू तुमका. बरं आम्ही येतात. बरें बरें आज तुम्ही येल्यान मागीर हातांतल्यान सुटले. तेमी सुटले रे पण तू सुटची ना. आजर तुझ्या घराकडे 25 के गुराकाच मेळ्ळा ते बी काकाडेच मरे. अरे पोलीस मग काकाडो तो पग्यातून थोडं गुट्ट बी केलं मरतोय ना रे पोलिसा वासावल्यान कळटा. रे पांडू तसं वास बरो येतालो तुमच्या चिंता म्हणतो पेट्यांची काणकोणचो पेट्या किल्यान काणकोण दितो पिवळ लोल्यात तो तुम्ही पोलीस तुम्ही वाज घेऊन ऐकणार. आज मागीर सगळे जपना मातेत पुरयले. हांव सुटून येयले की कोणा चुक्यात जोडना. कोण मला सोडणं पळया रे. यो माच बरा पांडू घेऊन आले आमका अरेस्ट करा. एक काम झाले आता दुसरं कामाला आलं. कोणाली हाऊस तो चडवाल बापूचो हा रावता बेंगलोर आणि मागीर बाय रावता मंगळूर आणि मागीर आता चोडू बी कामां आसा ते बी बेंगळुरा. अरे बाबा तुम्ही थोडं काम करता. म्हणल्यार पंढरी हळूहळू फिरू लागला. इतल्यानूच जाल्ला माझ्याकडे 2 घर आसा. एक बेंगळूर मरे आणि एक मंगळूर. चोडवाल बी घर म्हणजे म्हणला आम्ही अरे बेंगळुरा. 3 घरा. देवा आज करोडपती जागा दिसतात. देवा देवा देवा. इतल्यान बी जाल्ला. एक मारुती सुझुकी कार 50 लाख 50 तळेगान दिवं तयार आसा. तुगेले मेवण्या आली खंय सैरीक पळयला तुम्ही. हय हो तेंगे सैरीक जमला न्ही हो पंढरी मा. तेंगे लग्नाची बी फीक्स जाल दिसता. पद्मा तुम्ही डॉक्टर कसा तुमचे ते चोडवा आणि माझ्या मेवण्या लागले काय सांगणार. आपण मागे सगळं समजून घेतात. अरे किती बडबडटा तुम्ही. बरे म्हाका बी सांगा मरे तुमके सैरीक मान्य आसा मरे. अरे बाबा हे सगळी सोडू शकता. आमकां मान्य 100% मान्य आसा. पण चेड्यान बी चेडवा पास करू जाय न्ही रे. आणि जातक बी पळ जाय न्ही. अरे पाप्या जातक पातक काय पळयत गरज ना. पहिली तेका ती लागी येईल आसा. जे आज काम झटपट करून उडयलो. भाऊजी ये आणि कोण येणार वर्गणी बी येला किती रे. गाडवा तू तेच दिसतले. तुका सैरी केला ते मी बरी सैरी खायते मी तुका. हांव केन्नाच लागना भाऊजी तुका सांगले भाऊजी पहिला. हा लग्न जाल्यार पण ज्योती बऱ्याच लग्न जाता म्हणून सांगितलं. ज्योती ए ज्योती कोण रे. अरे आता किती सांगू तुमका. हो केन्ना पडिल्लो म्हणटा ज्योती नावाचे चोडू जाता. त्याशिवाय लग्न जाय म्हणटा. ज्योती नावाचे चोडू हाडू तरी किचन येता आता. हय हात भिवून गेलो तसं जाला मरे. मागीर चेडवाल नांव बी ज्योती आस पळय आणि तेगेले लग्नाची यजमानपण बी मरे भटूच करता लागलो. तस जाणार ह्या लग्नाचे एकदम फिक्स जाल्ल्या भितरच पळय. भाऊजी हांव लग्न जावंक तयार आसा. अरे गुड शाबाश. म्हाका 1000 रुपये दी पळय. म्हाका कारवार वचूंक जाय. 1000 गेल ते पाकिट पाड पडिले. 2 3 4 5 6 हे घे 100 रुपये. अरे पाप्या आज आणि काय इलाज ना. आता बरोबर खुश आहोत रे. तू काही काही जिंदा होतात माझ्यानं. कळलं का खूप खुश आहोत जाऊ. पण हांव कसं तुका हे लायक पळयत आहे तुमकां. अशी तुका काम करते रावा येता.
आता मुहूर्ताची काढा. 5 तारखेक सोमाराचो मुहूर्त एकदम बेस्ट असं पळय. पण एक सांगू तुमका, लग्न मात्र भटार घरात करत पडटले. तुम्ही नवऱ्यात थंयच घेऊन या, अशी सगळी कामां आमी पळोवन घेतात. आणि भुरग्याक बँड मात्र सांगू विसर नाका. अरे देवा, आता लग्ना सिजनाक भुरग्या बँड मेळशिल्ले कठीण हो, कळत तुमका. तरी हांव प्रयत्न करता. लग्ना दिवस तर खबर उरला तू, फक्त 6 दिवस उरलात, कळत तुमका. तरी बँड मेळ जाल्यार शिंगेरी घेऊन येता. फुफू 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 कळत तुमका. कळत तुका. बँडाक 10,000 दिवचे वाट्याक शिंगेरीचे काम 500 रुपये जमायचं. कितें घेऊन या, पण नवऱ्या मात्र हाडू विसर नाका. बरें, आमी येता. बरें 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 बरें. देव बरें करू तुमका. अरे देवा, आज एक पुस्तक मोकळें जावलें देवा. कशें करून मागीर एक मेवण्यान लग्न घडवून म्हण जालें. आतां लग्नाक तयारी लाग्या. लग्नाक आपोवो गेला 4 नाल तरी मेळटा लग्नाक. कळ्ळें तुमका. आज तुगेल्या भावासाठी आईचो लग्न जावचो रावलो. कळ्ळें तुका. आता हळूहळू आता आबोले घराकडे घेऊन येता. म्हाका बी म्हातारपणा करून पळोवं जाय न्ही गो. कळ्ळें तुका. मेवण्या पळयना लग्न जालें तुजें असो. कळ्ळें. तरी आता त्या लग्नाक आबोले एक शालू घेऊन येता. शालू पळोवन 4 भालू तरी नाचताले. लग्नात सगळी तयारी झाली गो. हे लग्न न्ही म्हणून मागे धोतर बी देऊ लागले. पैसा वाटून आता लोक आत्ता नाचताले, माळ पडतले, फिरून नाचता लागता. कळली नी. पैसा नीस बी घालू सांगू गो. लोक आल्याने जास्त येऊन जाला पुरो. कल्याणी कितें आज म्हणून कितें बरें दिसता गो. खरी यजमान अशी दिसता पळय. आनी कितें आहा मानस तुमकां रे तुमी हात नाही लागता पळया. गपरा आता लोक सगळे आयले पळयचे आता सानी कितें म्हणून गपरा पळो गो. लग्ना घरात कोण कितें करून कोणा पडला. आणि ते रांची कडे मात्र लक्ष दिया. कितें आशीन आशीन पुंजून घेऊन वचत. आमचे पितृचे बरो करून म्हणून झाले आणि हे सगळं पळय मागेल पायात झाले. आणि स्थळ आणि खंय मेळटा सोदू गेला सुद्धा मेळ्ळें पळया. एक कितें खबर आज हिंग भलतेच घडचे आसा म्हणून. कितें बडबडटा तूं. काय ना गो. लग्ना मंत्र पाठ करतालो. ओ तुगे हात नाही लागता दी पळय. कितें म्हणलो तू सांगितलं कितले पैसे खर्च केले. आता तू मागेले चाल पळय. अरे आज पळया. वा तुगे बरें दिसता पळय. पण हे हांव एक सांगता तुमका, तुम्ही न्ही माझ्याकडे अशें करून बरें जाता आनी कितका म्हणून सांगला पळया. आज आमगे बाहेर लग्न जावं जालें. ते तुका बापायक बी सांगा की माझ कडेन बरें करून रावपा म्हण. माझ कडेन बरें करून रावले न्ही कितें जेवण खाता तो नाजाल्यार उपाशीच मरशी तेणे. हांव पयलें सांगता तुका. न्हू आयका म्हणटा आवाज येता न्ही. सगळं तुम्ही सांगितल्या भाषेत वागताले पण तुम्ही काही नका. तुम्ही मागचं होते ना पाय पडतो. सगळं तयार झालं बरे. काय बाप्पा बाहेर सगळी तयारी झाली असा. चला आम्ही विकत
बटम बटम खटरटकायम ते काशीचे पुस्तकम उघडगम महापदितम शुभमंतो सावधा जय लकित्यम सुतताओ शुक्लम पायसातिसम गौतम भाजी पातळ करुणलम शुभमंगलो सावधा सगळ्या आईस्क्रीम मिळाली वाटतात वाटतात सुशेक जरा जेवून चला तू बघी त्या बटाक्याला कोणी जोत म्हण असा बटाके दाळी तो पडेला तारखे तो तू उडी म्हणून पावच्या दिसतो बघा तुम्ही सगळे आईस्क्रीम मिळतो सगळ्या
काय तुझं पैसे घ्या चालू येतो मला भालवात दिसतो मला तू भटा आधी दिसते लग्नात अरे सोयरो नवरा मग मेवढं भाऊ जावं झालो आता भरपूर खुश असा भरपूर खुश असा भरपूर तुला भांडे फुटले माझ्या भावांना तुला फसेल पण झाले तुम्ही बाहेर येलो होतो का बाहेर येला होता तेवढा होतो गाडी लग्ना पाठवानी हे सगळ्यात तुझं काय झालंय खंडेल मॅम बघा तरी तुम्ही खूप संख्या ठेवलेले हे सुद्धा तुम्ही मला पहिले सांगते हे सगळं तुला नाटक करतोय तिला ते म्हणा बॉल मी जागायला नको गेले तुझ्या थोडं मागच गेला किलो येत तू अरे घात करले ना बटन घात केला जागायला तू चढा बापू जाऊन येलो काय गेला मग माफ कर मग ते चिडवा जीवनासाठी इथले खर्च पडले त्याला ते चिडवा जीवन बरबाद जाऊन तशी ते कळल्याने ते चिडवा जाऊन ते संभाजीवर करू उठिले आणि ते संभाजी काल पोलिसांत घर वयला आणि हा तुम्ही वचून काय चढ्याले नाही चिडवाले सदा कल्याण करू आता नाही काय होणार उपयोग ना आज जालमन झालं ना आज मागे मॅमचं जावं झालं आता खुश असा बरे का जावा तुम्ही तो बरोबर तुमका बरे भटवा येता मागे काम झाले आणि कल्याण एक सांगता तू म्हणला बरे का समजून घ्या तुम्ही तुम्ही बी बरे कर राहा आणि एक सांग तुमचा रत्नागिरी चोड मात्र त्यांना हाणा का हा आणि हाणाचं गिरी कल्याणी नावाचं अजिबात नाका